नमस्कार, माझं नाव बाळासाहेब वसंत जाधव, राहणार करंजगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आपल्याकडं मामा जंबोचा प्लॉट आहे, 1 एकरचा. थॉम्सन आहे 5 एकर. त्याला फवारणीसाठी महिंद्राचं पेअर युनिट घ्यायले. मी पहिलं लोकल युनिट वापरत होतो 200 लिटरचं. त्यांनी पाहिजे असे रिझल्ट मिळत नव्हते. आता मी महिंद्राचं युनिट घेतलेलं आहे 200 लिटरचं. त्यांनी चांगले रिझल्ट मिळाले. स्प्रे बी व्यवस्थित बसतो आणि सिटिंग स्प्रे घेतला मी त्याच्यापासून, व्यवस्थित रिझल्ट मिळाले. पाऊंडर अशी व्यवस्थित जाती. त्याचे पंख्याचे पाते बी थोडे वेगळे असल्यामुळं जास्त धूर करता येते. हे लोकल युनिटपेक्षा महिंद्राचं स्प्रे युनिट वापरायला व्यवस्थित आहे. काही अडचण येत नाही ट्रॅक्टरला बी. ते पहिले जड व्हायचे, हे एकदम फ्री असल्यामुळं गाळागोळात व्यवस्थित ट्रॅक्टर निघून जातो. आता हे महिंद्राचं ATRचे फुलं जर वापरले तर ते 210-15मध्येच होतं. मग पाणी कमी गेलं का केमिकल वाचतं. ATRनं आपण सेटिंग स्प्रे घेतला होता, रिझल्ट चांगला मिळाला. स्प्रे आपल्याला व्यवस्थित मिळतं आपल्या पद्धतीनं. त्याचे कव्हरेज हे ते व्यवस्थित चालतं. हे 18 HP पासून तर कुठं वय चालू शकेल पुढं, पण शेवट 18पर्यंत चालायला काही अडचण नाही. कारण भरपूर फवारा आहे त्याचं, एकदम फुल प्रेशर असल्यामुळं त्याचं धुक्कं, तो पंखा हे व्यवस्थित चालतं बसून. अजून तर 6 महिन्या पण कुठलीही अडचण आलेली नाही त्याची महिंद्राची. अजून कुठला पार्ट गेला असं कुठलंच काही नाही. तर कुठली अडचण नाही घ्यायला कुठल्याही शेतकऱ्यांनी.